अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल 2-4 शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जगले ते देशासाठी अन देशासाठीच हुतात्मा झाले. भारत मातेला त्यांनी गुलामगिरीतून मुक्त केले. आज 15 ऑगस्ट हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकासाठी उत्साहाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. कारण आजच्याच दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आज आपण भारताचा 77वा स्वातंत्र्य दिन आपल्या देशात, राज्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक शाळेत मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. प्रथम या 77व्या स्वातंत्र्य दिनाच्या मी कल्याणी ज्ञानदेव बच्चे सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. 15 ऑगस्ट हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिवस आहे. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी बलिदान दिले. त्यामध्ये महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू सुखदेव, चंद्रशेखर आझाद, नेताजी सुभाषचंद्र बोस आदी क्रांतिकारकांनी आपले संपूर्ण आयुष्य आपल्या मातेच्या संरक्षणासाठी वेचले. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. अशा थोर नेत्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.